उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेचा निकाल हा एक आदर्श घोटाळा आहे. रवींद्र वायकर यांच्या निकालावरून संजय राऊत यांनी टीका केली आहे. निवडणूक अधिकारी वंदना चव्हाणांचा फोन ताब्यात घ्या, चौकशी करा असं राऊतांनी म्हटलंय. वायकरांचा साथीदार सातारकर पोलीस ठाण्यात फेऱ्या का मारत होते, खासदार संजय राऊत यांनी हा सवाल केला आहे. पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे. कीर्तिकर्ण विजय घोषित केलं होतं, तरीही दोनदा फेर काउंटिंग फेर मतमोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे. उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे. CCTV फुटेज का दिलं जात नाही, त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले, वंदना सूर्यवंशीचे फोन सुद्धा ताब्यात घेतले पाहिजे. वायकरांच्या नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये, अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वंद्राई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर हा सातत्यानं 4 दिवस वंद्राई पोलीस स्टेशनमध्ये का एरझारा घालत होता, फोन बदलायचा होता, काही डील करायचं होतं, ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे. मी आपल्याला तेच सांगतोय ना, या संदर्भातले जे PI राजभर हे रजेवर आहेत की त्यांना रजेवर पाठवण्यात आलं, की तो ज्या प्रकारचा तपास करत त्यांनी फोन जप्त केला, फोन जप्त केल्यावर त्यांना रजेवर पाठवण्यात आलं.